रावस मच्छी आणली आहे, त्याची मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. त्याचं साहित्य दाखवते. ही रावस मच्छी आहे, याचे तुकडे आहेत असे, आणि त्याच्यासाठी आहे ना हे मी फ्राय करणार आहे. त्या मच्छीच्या कालवणासाठी आहे ना, म्हणजे फ्रायसाठी आहे ना सालन बनवणार आहे. ते मी कालवणासाठी घेतलं आहे, म्हणजे रश्यासाठी. ही मिरची घेतली आहे, बेडकी मिरची आहे, म्हणजे तिखट जास्त नसते. ही अशी 3-4-5 घ्यायची. आणि त्याच्यामध्ये आहे ना हे धने घेतले आहे. हे धने आहेत. हे धने असे एवढे असे धने, चिमटीवर असे धने, एवढे एवढे धने टाकायचे. आणि थोडासा अद्रक टाकायचा, एक तुकडा एवढासा. आणि लसूण घ्यायची 4-5 पाकळ्या. आणि त्याच्यामध्ये आहे ना मी हे तांदूळ घेतले आहे. हे बघा, हे तांदूळ असे एवढे एवढे तांदूळ घ्यायचे, म्हणजे 1 चमचा तांदूळ घ्यायचे, 1 चमचा धने घ्यायचे. आणि हे टाकायचं लसूण आणि अद्रक, जे आपण नेहमी वापरतो तसंच. आणि मिरची कालवण्यासाठी आहे ना एकदम मस्त, म्हणजे लाल लाल होणार. आणि त्याच्यासाठी आहे ना हे खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं आहे नारळाचं. आता मी काय करते, वाटून घेणार आहे. मसाला आहे ना मिक्सरला वाटून घेते चांगला बारीक, पाणी टाकून. खोबरं आणि हे साहित्य सगळं ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये मी तांदूळ घेतले 1 चमचा. हे बघा, म्हणजे हे कसा रसा कसा घट्ट होणार एकदम. आणि एकदम कोकणी पद्धतीचा आहे, एकदम तुम्हाला दाखवते. हे एकदम मैदा आहे, हे कोकम आहे, म्हणजे कोकमाचा ज्यूस घ्यायचा आहे थोडा. हळद आहे. हे ना हे वाटून घेतलेलं आहे. म्हणजे कसं माहिती आहे, खोबरा, लसूण आणि अद्रक हे सगळं लाल मिरची घेतो ती सुकी, आणि धने, हे सगळं वाटप आहे ना मी वाटून ठेवलेलं होतं. हे घेतलं आहे. आणि हे मिरची मसाला आहे घरातला. हे तेल आहे, हे मीठ आहे. हे सगळं आता मी तुम्हाला कसं करायचं ते दाखवते. आता मी याच्यामध्ये मीठ टाकते, म्हणजे मीठ कसं आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं. पहिलं मीठ लावून घ्यायचं. आता एक कोकमाचा आहे ना थोडा रस घ्यायचा त्याच्यामध्ये. त्याचा रस आहे ना खूप आंबट असतो, म्हणून असा थोडा घ्यायचा. पाणी टाकून घेतलं ना मग ते पातळ होणार मच्छी, म्हणून ते हाताला लागलं एवढंच त्याला बास होईल. त्याच्यामध्ये ना हळद टाकते. ही थोडी अशी हळद टाकायची. हळद लावून झाली. आता जी वाटलेली ग्रेव्ही आहे ना ती याच्यामध्ये 2 चमचा घ्यायची. हे आता कसं 2 मिनटं असं ठेवायचं, तोपर्यंत तेल तापेपर्यंत. गॅस पेटवून तेल तापेपर्यंत आहे ना असं 2 मिनटं ठेवणार आहे. गॅस पेटवला आहे, तेल पण ठेवलं आहे कढईमध्ये, तेल तापलं आहे. आता मी तुम्हाला मच्छी इकडे दाखवते. हे मैद्याचं पीठ आहे, याचं 2 चमचे घ्यायचं, कारण ते 4-5 तुकडे आहेत ना त्यासाठी. मग लागलं तर परत घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये आहे ना अर्धा चमचा आहे ना मिरचीची पावडर घ्यायची, म्हणजे मसाला घ्यायचा. असं मिक्स करून घ्यायचा. त्याच्यामध्ये आहे ना थोडासा मीठ टाकायचा, म्हणजे पीठ लागलं ना मसाला पीठ तर ते आपण परत घ्यायचं लागलं तर. आता मी ह्याच्यामध्ये ते बुडवून आहे ना फ्राय करणार आहे. गॅस फास्ट केला आहे. आणि आता आहे ना मी एक एक तुकडी आहे ना बुडवून अशी तेलात सोडणार आहे. तेल चांगलं तापायला द्यायचं आणि त्याच्यामध्ये अशी सोडायची एक एक. हाताला त्या मसाला नाही लागला पाहिजे, मग त्याचा मसाला निघून जातो ना, म्हणून पीठ टाकून असा हातात पकडायची मग मच्छी. मच्छी फिरवायची तेलातच. थोडा गॅस बारीक करते, म्हणजे शिजायला पाहिजे ना.
चिकट नाही खाली. ती अशी आहे ना आपण लाल होईपर्यंत भाजायची, म्हणजे का आतून शिजायला पाहिजे ना म्हणून. थोड्या तेलामध्ये आपण कसं तव्यावर भाजतो ना, ते तव्यावरती कशी वेगळी फ्राय आहे आणि ही वेगळी फ्राय आहे. हे कसे आपण करंज्या वगैरे तळून काढतो ना, तशा पद्धतीची ही मच्छी तळून काढते. छान झालेली आहे. एक काढते दुसरी टाकते. आता ही दुसरी टाकते. आपण पण अशी करून बघा. याची फ्राय करायची, ही वेगळी फ्राय मच्छीची. गॅसवर आहे ना असे लाल होईपर्यंत चांगले भाजायचे. हे असे सर्व आहे ना करून घ्यायचे. आता अजून 2-3 तुकडे राहिले आहे, ते असे सगळे तळून घ्यायचे. आणि तुम्ही मच्छी आणली ना तर डोक्याचं कालवण केलं की नाही, ते कालवणासाठी जो आपण मसाला वापरतो ना सगळा, ते तळायची मच्छी असली ना त्याच्यासाठी असा मसाला ठेवायचा. म्हणजे मी एक रसा बनवला ना मच्छीचा, त्याच्यातलाच हा मच्छीच्या रशातला वाटण आहे ना, ते असं थोडं काढून ठेवलं, म्हणजे का मच्छीला फ्रायसाठी लावण्यासाठी. रावस मच्छीचे डीप फ्राय एकदम मस्त झालेली आहे आणि छान झाली आहे बघा. तेलकट वगैरे तेल बिल त्याला काहीच जास्त लागलेलं नाही आहे. म्हणजे तेलामध्येच मी पुरी तळून काढली आहे, पण त्याला तेल वगैरे काहीच नाही आहे. एकदम मस्त झाली आहे, छान झाली आहे. तुम्ही आनंदी करा.